राष्ट्रमाता जिजाऊ व युग प्रवर्तक स्वामी विवेकानंद जयंतीचे तथा राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी नवापूर नगरीचे माजी नगरसेवक दीपक काळू पाटील, विक्रम पाटील सर, हरिश्चंद्र पाटील, संजय वाडिले, मनोज जोशी, सुरेश पाटील, योगेश पाथरकर, जितू अहिरे, मनोज बोरसे, प्रवीण ब्रह्मे, रवी सोनवणे, दर्शन पाटील, गौरव गवते, महेश पाटील सर, अविनाश पाटील, सागर पाटील, रवी पाटील, बापू वाघ, प्रदीप चौधरी सोबत चौकाचे संस्थापक हेमंत पाटील, हितेंद्र भोई, निलेश पाटील, दर्शन ढोले, सतीश वाडिले, मनीष पाटील, भगवान पाटील, कल्याण मोरे, हर्षल पाटील, जयू पाटील, अंकित पाटील, केयूर पाटील, कृष्णा पाटील, लहान मित्र परिवारातील योग, ओम, श्रेयश, धवल आदी सर्व उपस्थित होते। कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चौकातील सर्व मित्र परिवार, बालगोपाळ यांनी प्रयत्न केलेत। शेवटी आभार स्वामी विवेकानंद चौकाचे संस्थापक हेमंत प्रकाश पाटील यांनी मानले। लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नवनवीन ताजा अपडेट बघत रहा। संचालक प्रदीप चौधरी।